अण्णा टी व्ही वीक्षकांक वापस स्वागत करता. तशीची सकाळां काही भारी एक कुतूहल म्हणून सांगलारी द्वादश राशी ह्या वर्ष बटमाम आमकां कशें शापुरो आमगेली ही राशी ह्या राशी खंयची रितीन शापुरो सुरवेक प्रारंभ जाता मकर राशी 7.5 शनी मकर राशीक पर्यायांतू चतुर्थाधिपति गुरु ಸ್ವಲ್ಪ ಮಟ್ಟಾಕ ಆಶಾದಾಯಕ ಜಾವನಸ ದ್ವಿತೀಯಾಂತು ಶನಿचे प्रभावದಕ್ಕೂ कौटुंबिक समस्ये थोडे रितीरी जावची साध्यता देश अथवा स्वग्राम स्ವಂತ गांव सोडचे एक योगू तशी शत्रुपीडा तशी पूर्वार्जित संपत्तू कळून घेवचे सलते योगू येता मुखभागारी कसनेच एक रोगरुजिनादी ತೊಂದರೆ येवची साध्यता स तशी संसारांतू अनारोग्यते बाधे निमित्तानं आस्पत्रेकिनी इत्यादी वच्चे तसल दुर्योगू म्हणून सांगताची हें जावची साध्यता तशीची वायट उत्तर उल्लोचे वायट उत्तर ऐकूचे इत्यादी केल्या निमित्तानं थोडे नमनेचे ತೊಂದರೆ जीवनांतू मेळता. स्थानपल्लट योगू म्हळ्यार गांव बदलावण जेवचे उद्योग बदलावण जेवचे असले आशिल्ले निमित्तानं देवता आराधना करका जलरी सुखस्थाना गुरु निमित्तानं नव घर योग बंचे योगू अथवा नव जाग घेवचे चलते योगू देव अनुग्रह करता. तशीची शत्रुपीडा कसन असल्यारी ते वर्षार्धारी राहू तृतीयारी आयिल्ले निमित्तानं ते बदलावण जावन घेवन तुमगेले जय तांतू प्राप्त जाता.